15वं वर्ष आहे. तुम्ही सलग बऱ्याच वर्षी हा चित्रपट महोत्सवाला तुमची हजेरी असते. कसं वाटतं 15 वर्ष आणि ह्या चित्रपट महोत्सवाला येणं? इतकी प्रेम करणारी माणसं, आयोजक आणि प्रेक्षक असे खूप अभावाने बघायला मिळतात. मुळात गोव्याच्या मातीतच काहीतरी एक वेगळा गुण आहे की जिकडे कलाकारही निर्माण होतात आणि प्रेक्षकही निर्माण होतात. तर या मातीत आल्यानंतर तुम्हाला जाणवतं की लोक किती भरभरून कलाकृतींवरती, चित्रपटांवरती प्रेम करतात. आणि शेटे भाऊ दोघंही आणि प्रेक्षक हे 15 वर्ष मी सातत्याने बघतो आहे की कुठलाही चित्रपट असू देत, तितक्याच मनापासून, तितक्याच प्रेमाने, तितक्याच उत्साहाने चित्रपट बघायला येतात आणि चित्रपट बघितल्यानंतर सांगतात. आणि मला असं वाटतं हे असं एक खूप दुर्मिळ रसायन आहे जे फक्त गोव्यातच होऊ शकतं. आणि आम्ही देखील दरवर्षी जून आला की आम्ही वाट बघत असतो की संजयचं बोलवणं नाही आलं, कधी एकदा गोवा मराठी फिल्म फेस्टिवल सुरू होतं आणि आपला कुठला चित्रपट त्याच्यात आहे, नसेल तरी इथे यावंसं वाटतं. 15 वर्षात असं काय बदल तुम्हाला दिसलो म्हणजे इंडस्ट्री वाईज पण आणि ह्या चित्रपट महोत्सवात? तो तर खूप आहे, पण चित्रपट महोत्सव मला असं वाटतं की अजून पॉलिश्ड व्हायला लागला आहे. खूप जास्त ज्याला आपण म्हणू की मी कमर्शियल नाही म्हणणार, ऑर्गनाइज्ड व्हायला लागला आहे. आधीही होताच, पण आता अजून जास्त ऑर्गनाइज व्हायला लागला आहे. पूर्वी तो कला अकॅडमीमध्ये भरायचा, आता वेगवेगळ्या 2 स्क्रीन्समध्ये भरतो. मला असं वाटतं की आता अजून संख्या इतकी वाढेल की कदाचित आहेत ती स्क्रीनसुद्धा कमी पडतील. आणि गोव्याबाहेरची माणसं जशी इफीला येतात तशी मराठी चित्रपट बघायला इथे येतील, तो खरा अर्थाने मला असं वाटतं. सुभेद भावांना प्रेम याच्या नाटकात मिळतं, OTTमध्ये मिळतं, याच्यात आपलं सिरियल्समध्ये मिळतं, पिक्चर्समध्ये पण मिळतं. तुम्हाला कुठे आवडतं काम करायला? आय वुड रिअली लाईक टू नो. जिथे मला अभिनय करायला मिळतो ते मला कुठेही आवडतं काम करायला. एनी न्यू प्रोजेक्ट्स दॅट आर कमिंग सर? आहेत, पण मी सांगू शकत नाही, येतील लवकर. ओके, प्लेजर. एन्जॉय द फेस्टिवल. थँक्यू व्हेरी मच.